छोटंसं गीत सादर आहे. आवडलं तर गीत सादर करा, नाही तर शेअर करा. पत्रात लिहिते रमा, आहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करतास का ओ, माझी चिंता न करतास का ओ, मी हा परिवार सांभाळीतो, साहेब तुम्ही स्वतःला जपा, अहो साहेब तुम्ही स्वतःला जपा, बाबा तुम्ही वेळेवर जेवण करा, अहो बाबा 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 तुम्ही वेळेवर जेवण करा.